कुज्जो लग्गुन लग्गन मारी कंचे यो रंदप कोच कामस पड़े हज्जितले कर खंचे ना कोर्च के गंट खौचा मात्र के मिनिट अनमा कसने हेल्प कर करे हेल्प तो खर्च मन नसला करी चढ कसने नका एक सोय कंती आणि 4 बीन्स अस त्याला मूळ काणो चंदकोन धुनो सिंधी आणि कसने नका हे कसने फण्णाचे कसं म्हणतात गोता का हे गो करबेवू तन्मिसंग नाही गो सुकी मिरसांग आणि सासामा उडद डाळी एकंतू घालदवरचे शिल्पळ पूड मी असे किते असनमा थैंची माक्षी वैची शेल्फरस पडे नाक गो नका नका तिघेल कसने नका हा वशींची सिजोंग घेत गो मग ते कसं सामान हडो का म्हणू उडक सक येनी रांदप करण्याशी मस्त दिवस दल नवे हे गो कसं म्हणरी हावे तंडलेचे तळसण केला गो पुता एक रुची पळैत्वे ओ तंडले तळसण केलवे आज हमको पर लाइक जवन की म्हणा विशुना तलवारी तू काय टळवे चढकर निगो हवा एक 1 केजी बरी हळलेले तंतू 4 कांडवरला एक 8 धापळे तुगला एक 3 मक्के 3 आणि वरलेल रत्ती गो आणि कोणाक करनी अयो ते एक दाबार तेंडले धाडयतना म्हाका हातार टपरा पोण गेल गो पुता तुका पया म्हण लेकले भाजून पळयत गो थोडे इंच धरला गो म्हाका रुची पळोवच्या कची एक खर्चल गो एक चोर भाजूचे सिदला की पळोवचे अश कोण कोण कोरनू दोन्ही हांवें खाली केल गो विनोता ताकाच बिनसा उपकरी रेडी करतस एक चोर कोण दितवे पुता चढ नाका एक वळे सोय कंती आणि 1 केजी बरी बीन्स आसा त्याला मूळ काणो सिंदून दिते 1 केजी बीन्स उपकरी को एक वळे सोय दायवे नमा कितले घालची नाका की म्हणा हा तुगेला मन तुक तश शिकेला चढती सोय घाल का गो चढते त्याल गाणू लॉय कोण फण्ण गलरी कसं रुची दत्त गो तसवे पोड पळ हावे एक कायली भरी बिनसा उपकरी कोच्चसिले बिनसा उपकरी मात्र नाही अलसंदे उपकरी भेंडा उपकरी आणि तुगल घोसाळ्या उपकरी कसने करो एक नारला सोय घान सोडचसिल पळे कितले रुची दत्तसिल गो तसवे होय वे दायतना सिंधून दिता आणि कसं केला तुवे हावे डाळी ताय केला गो कुकर अंतू केले एक 5 सिट्टा दवरले एक अंतू दाळी दवरले ಒಟ್ಟು दत्तनवे म्हणू आमगे सुगंधीन हांडिलेल कुकर असिले तांची दवरले तुगल अम्मल कसने काणी मक्का ससा मनी उडद दाळी हाडोचक विसरलेले तिगेला घालिया म्हणलेकले नाको गो मगिरी माट मंत्र केलेल मक्क सेलेक नका नका दायत मकत बीन्स नी हे प्रसिंधुंदी चंद ಕೊಂದು ನಡ್ಕ हा दायतनमा आजी अन्नन ताज केलमका आणि नंच कितलेंची वैवे दायत खायती वचन हिगेला सांगतो माक बुद्धीना ओ ते कवर अंतस पुता चंदुकोन धूनु नेने सुरवेरी तला मूळ काणू चंदुकोन धूनु सपूर सिंधी दैतवे कीडी गिडी असकी पळोंगेन सिंधी हा गायतनमा तुम्ही परा माग सवतात की कसन की असल गुट्टू कसन म्हणरी माग समरंदप कोरचे याना अप्रूपाय रंदप कोरचे नवे तशी तुमकाय जाऊन आपया म्हण लेकले दर दाळी तायनी समजायनी बेजार कोर नकती आमगेल वनमाला हुशार तरी जाऊन येते हां आणि लाईक शेअर सबस्क्राईब करचक विसर नकती थोडे वेळानंतर तोंड कसं रक्त शिकवून घेत ती हां समाज जेवली ती आताश करतात मग कसं झालं तुमका कसं म्हणून सांगतो
एक डाळी शिजले ना तांदूळ शिस शीत म्हळ्यारी छापून खाऊ का गो हांवें सकाळ पडले री ब्रेड दिल्ली जोर भूक लागले कशकी खाल्ली गो आता पोट एकतर गुडगुडतस गो पुरो कोण ऐकलं कसं म्हणलं तिथं हां कसं की बायलन का स्टारीतलं कोण वाढला म्हणे खुशी ना तुमका डाळ शिजनिके त्यांची जविल नव्हे हवा मग कसं नाही ताईनी तू तिथं जेवील नाही गो तुका कसं नाही तर नाही आणि थोड्या वेळ वाटतो तू केलंच पड 2 वेळा बाहेरच नाही गो पटाक एक ना मन करत अयो खई धावता ती हा गोरा अयो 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 आजी म्हणतासा अयो आजा हगोरा आले पुता यो देवा अयो आजा आजा आना वगी आना आजी पडला अयो इथे कसं दल तुमका आम्हाची किती कडवस गो हगोरा बैस मागशीची बेंचेस पर बैस मग पोटात गुडगुड तसं एक ना मन तसं हावनी वंचन रे सत्येंद्र मरत रे पुता तशनी उल्ल नका ना ये घडनीत अय्यो आजी मत्तीहून पडला अय्यो अने म्हणतासा कसं झालं अयो रामा उवस विनुता अम्मा कनी विश्वनाथ आपई हा मग अन्न पळून घेता अनमा अय्यो अनमा अयो विनुता धर गो हायली गो हां हगुरा दर्शना गो अयो खंचा माट मंत्र केलेल की अयो देवा तुका चांगलं गो चांगलं हिन खुर्ची पडलेली एक हंगाची लोकांनाच का म्हणून दिसता ह्या मला वंगतासा म्हणजे मध्ये सूत पडते सूता कंचना मला अनाम की ही असू को विनुता सुरवेर बित्तर आपण हडिया धरून गे तो दर्शन नको गो सोडे मिगल हात आता ಮತ್ತೆ ಉನ್ಕೊಂಡ್ ಪಶಿ ಡಾಕ್ಟರ್ ಮಮ್ಮಕ್ಕ ಘರ ಪೈತಾ